नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. सगळ्यात आधी बघूया, पणजीत सध्या स्मार्ट सिटीची कामं म्हणून महापालिकेकडून सगळीकडे रस्ते खणून ठेवण्यात आलेले आहेत. पणजीच्या भाटले भाग जो आहे हा नेहमीच मध्ये ट्रॅफिक जाममध्ये असतो. त्यात एक महिना उलटूनही भाटलेमधला हा रस्ता अद्याप पूर्ण झालेला नाही. त्यामुळे नागरिकांना तासनतास या रस्त्यांवर अडकून पडावं लागतंय. शाळा बंद असताना दुपारची वेळ सर्वात जास्त गर्दी असते आणि संध्याकाळी लोक कामावरून घरी परतत असतानाही वाहतूक कोंडी होते. त्यामुळे पणजीतले रहिवासी महापालिकेच्या या कारभारावर चांगलेच संतापले आहेत. गोव्याचे राज्यपाल PS श्रीधरन पिल्लई यांनी डिचोलीमधल्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिली. भेटीदरम्यान त्यांनी 17व्या शतकात धर्मवीर संभाजी महाराजांनी बांधलेल्या निमुजग्यालाही भेट दिली. औरंगजेबाचा मुलगा अकबरासाठी ही नमाज पठणाची जागा धर्मवीर संभाजी महाराजांनी बांधून दिल्याचं इतिहासकार सांगतात. राज्यपालांनी गावकरवाडा येथील श्री शांतादुर्गा देवीचंही दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी शहरातल्या अवर लेडी ऑफ ग्रेस चर्चलाही भेट दिली. यानंतर बघूया, हजारो माऊली भक्तांच्या हजेरीत सिंधुदुर्गातली प्रसिद्ध सोनुर्लीची जत्रा गुरुवारी मोठ्या उत्साहात पार पडली. ही जत्रा महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही प्रसिद्ध आहे. लोटांगणाची जत्रा म्हणूनही या जत्रेची विशेष ओळख आहे. सोनुर्लीची माऊली दक्षिण कोकणात पूजली जाणारी देवता म्हणून ओळखली जाते. हा सण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सर्वात मोठा लोटांगण उत्सव म्हणून साजरा केला जातो. या जत्रेनिमित्त गोवा, कर्नाटक, मुंबई आणि कोल्हापूरमधूनही लाखो भाविक आशीर्वाद घेण्यासाठी येतात. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. 2018ला सुरू केलेला नोकर भरती आयोग 2020ला बंद कुणी आणि का केला? गोव्यातली नोकर भरती आता स्टाफ सिलेक्शन कमिशनकडून होणार असल्याच्या मुख्यमंत्र्यांच्या विधानानंतर काँग्रेसचा सवाल. मालीम जेटी जवळच्या अतिक्रमणांवर पेन्हादी फ्रान्स पंचायतींचा फिरला JCB. बेकायदेशीर हातगाड्यांवरही होणार कारवाई. आपचे अध्यक्ष अमित पालेकर यांची फाईल ओपन करण्याच्या आर्जीने दिलेल्या इशाऱ्यानंतर पालेकर यांचं आर्जीच्या मनोज परबांना प्रति आव्हान. हिम्मत असेल तर आमने सामने या. मडगावचे आमदार दिगंबर कामत यांनी सोनसोडो कचरा प्रकल्पाच्या मशिनरीची केली पाहणी. कचरा प्रक्रिया प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याचं दिलं आश्वासन. गोवा विद्युत विभागाने दिला वीज ग्राहकाला शॉक. नेहमी 800 रुपये बिल येणाऱ्या मांजरेच्या किशोर मांजरेकरांना आलं 57,36,285 रुपयांचं बिल. आणि स्थानिक भाजीपाल्यालाही आता मिळू लागली आहे बाजारपेठ. शेतकऱ्यांनी सुरू केली वांगणी शेती. गोव्याचा नवा पर्यटन हंगाम सुरू झालाय. कोविडच्या 2 वर्षांनंतर सुरू झालेल्या या हंगामात यंदा लाखो विदेशी पर्यटक गोव्यात येतील असा अंदाज आहे. पण या पर्यटन हंगामात गोवा पोलिसांसमोर एक नवं आव्हान आहे, ते ड्रग्ज धंद्यांना रोखण्याचं. कारण गेल्या 9 महिन्यात एकट्या उत्तर गोव्यातूनच 5 कोटींपेक्षा जास्त रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले गेलेत. दक्षिण गोव्यातही ड्रग्सचा हा धंदा फोपावतोय आणि गोव्यातली तरुण पिढीही ड्रग्सच्या विळख्यात अडकत चालली आहे. बघूया हा एक स्पेशल रिपोर्ट. सोनाली फोगट हत्या प्रकरणातला गोव्याचा ड्रग पेडलर एडविन न्यून्स याला हैदराबाद पोलिसांनी अटक केली आणि पोलिसांच्या तपासात पुढे आलं की संपूर्ण देशात एडविनचं नेटवर्क आहे. हे नेटवर्क मोडून काढल्याचा दावा हैदराबाद पोलिसांनी केलाय. पण गोव्यातले वाढते ड्रग धंदे अजूनही पोलिसांच्या पूर्ण नियंत्रणात नाहीत. गेल्या 9 महिन्यात फक्त उत्तर गोव्यात 5 कोटींहून अधिक रकमेचे वेगवेगळ्या प्रकारचे अंमली पदार्थ पोलिसांनी जप्त करून 66 जणांना अटक केली आहे. यात गांजा, चरस, कोकेन, हेरोईन आणि MMD सारखेही ड्रग्ज आहेत. ही कारवाई गेल्या वर्षीच्या तुलनेत तिपटीहून अधिक आहे. दक्षिण गोव्यातही मार्च 2022 पासून ऑक्टोबर 2022 पर्यंत ड्रग्सच्या तब्बल 20 गुन्ह्यात कोट्यवधी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. पण पोलिसांसमोरचं आव्हान अजूनही संपलेलं नाही. कोविडच्या 2 वर्षांनंतर सुरू झालेल्या यंदाच्या नव्या पर्यटन हंगामात
ड्रग्सचा धंदा होणार नाही यावर पोलिसांना करडी नजर ठेवावी लागणार आहे। ये जो साल है वो कोविड के बाद पहला नॉर्मल टूरिस्ट सीज़न का साल है, इसलिए हम लोग अभी इस साल बहुत अलर्ट है। कोविड नंतर हा पहिला पर्यटन हंगाम आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी खूप सतर्क आहोत। गेल्या 3 वर्षांपासून आम्ही ड्रग्स धंद्याविरोधात कडक कारवाया करत आहोत। यावर्षी जवळपास 5 कोटींचे ड्रग्स आम्ही जप्त केलेत। आम्हाला अशी खात्री आहे की आम्ही ड्रग्सच्या सप्लाय चेनला जवळपास मोडून काढले आहे आणि आम्ही यावर्षी देखील ड्रग्स कसे धोकादायक आहेत याबाबत जनजागृती करत आहोत। इतकंच नाही तर जिथे ड्रग्सचं सेवन होतं किंवा विक्री होते त्या जागा शोधून काढून त्या नष्ट करण्यावर आम्ही भर देत आहोत। Spreading awareness amongst people that drug consumption is harmful and we have zero tolerance towards drugs. In fact, we have also acted strongly against some places, some bars and some restaurants where drug consumption was found to be happening. This includes the demolition of Curly's and the closure of 9 bar, and we have continued our checking at all these places. गोव्यातल्या ड्रग्ज धंद्यात केवळ गोव्याबाहेरचेच नाहीत तर गोव्यातलेही तरुण गुंतलेले आहेत। या ड्रग्ज पेडलर्सचं सॉफ्ट टार्गेट आहे ती महाविद्यालयीन तरुण पिढी। झटपट पैसे मिळवण्याच्या उद्देशाने हे तरुण ड्रग्ज धंद्याकडे वळत असल्याचं खुद्द मुख्यमंत्रीच म्हणतायत। तर गोव्यातल्या गुन्ह्यांचं मूळ हे ड्रग्ज असून त्यावर सरकारने नियंत्रण मिळवणं आवश्यक असल्याचं सरकारचेच खासदार श्रीपाद नाईक यांनी म्हटलंय। पण ड्रग्ज धंद्यांना राजकीय पाठबळ मिळतंय म्हणूनच या कारवाया ह्या केवळ हिमनगाचा एक टोक असल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसने केलाय। ड्रग ट्रॅफिकिंग हाजेर तर कोणीच इन्वॉल्व जावचे न्ही, म्हणजे आपल्याक खूप बेगीन रीच जावपाक जाय म्हणूनही काही लोक एका बळी पडतात। झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग म्हणून काही तरुण ड्रग्ज पेडलर म्हणून या धंद्यात उतरलेत। काही दिवसांपूर्वी मी जेव्हा तुरुंगाचा आढावा घेतला त्यावेळी लक्षात आलं की ग्रामीण गोव्यातला तरुण पैशांसाठी या नेटवर्कला बळी पडलाय। म्हणून मी सगळ्या तरुणांना आवाहन करतोय की आपल्याला खूप पैसे मिळतात म्हणून या धंद्यात येऊ नका। आपल्याक पैसे मेळटले हाज्या खातीर बळी पडलेले आसा, त्यात हांव गोंयच्या समेस्त भुरग्यांकूय आव्हान करता की आपल्याक खूप बेगीन पैसे मेळटले आनी खूप बेगीन चड पैसे जोडचे, ह्या नादाक कोणीच लागचे न्ही। आनी असल्या ड्रग पॅडलर्स आनी हांच्या वयल्यान जाल्यार म्हाज्या म्हणण्यार तांची इन्फॉर्मेशन आमच्या पुलिसेक दिवची, ही माझी रिक्वेस्ट असा। घटना मागेही घडल्या होत्या, हे बाहेरच्या गोव्यात आणि त्याचा काही संबंध नव्हता। हे बाहेरचे म्हणजे फॉरेनर्स येऊन त्यांनी आपसामध्ये भांडण करून कधी खून पण झाला होता हे आपण ऐकलं। आणि त्याच्यामुळे ह्यांच्यामुळे आणि या सगळ्या गोष्टी मला वाटतं सगळ्यांना माहीत आहे। एक वेगळी गोष्ट आहे की ड्रग्सचा जो प्रसार चालू आहे त्याचं ते हे मूळ कारण आहे असं मला वाटतं। त्यामुळे या सगळ्या गोष्टी कम करण्यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजेत। गोवा इज अ प्लेस इन्फेस्टेड विथ ड्रग। गोव्याच्या ग्रामीण भागातही ड्रग्स पोचलाय आणि त्यात तरुणांचा बळी जातोय। कायदा सुव्यवस्था सरकारच्या नियंत्रणाबाहेर गेली आहे। ड्रग्स धंद्यावरून एकमेकांवर आरोप करणारे आज मंत्री म्हणून सरकारमध्ये एकत्र आहेत। डेस्टिनेशन इज गोवा। गोव्याचा पर्यटन व्यवसाय ड्रग्ज मुक्त करणार अशी शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे। पण गोव्यातला ड्रग्सचा धंदा हा काही गोव्यापुरताच विषय नाही। त्यामुळे आता गोव्यासह महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांनी ड्रग्सची पाळंमुळं खणून काढण्यासाठी संयुक्त मोहीम सुरू केली आहे। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही। एकंदरीत मध्ये आज इतकंच। जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा। तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा। धन्यवाद। सोमवारी पुन्हा भेटूया। शुभरात्री।